सर्वांना नमस्ते। तर पाठीबघा आपली गाडी आलेली आहे आणि ही आपल्या मामाची गाडी आहे। मामा इथे भाऊबीज करायला आलेत, तर आपण त्यांचं वेलकम करूया। या मामा या। आणि त्यासोबत तो शुभमचे मुली पण आलेत। वेलकम। हे आमच्या रत्नागिरीचे गोल्डमॅन बघा बघा काय पर्सनॅलिटी बघा। वा वा आलात की या ह्याच्यावर फोटो बिटो काढायला। हे बघा काय मामा दाखवलं चालतंय ना? चालतंय ना? या या चला वेलकम या। आणि हे बघा शुभमच्या 3 मुली आहेत, त्यातले ह्या 2 मुली। नाव सांगा परत। माझे नाव ही सर्वात मोठी, ही दुसरी। माझे नाव रुंजी शुभम की। आणि तिसरीचं नाव काय? कृष्णा शुभम की। हां ओके चला या मामा या। वा छान वाटलं। मामा पहिले आले होते जेव्हा घर बांधत होतो तेव्हा। येस या बसा या चला। म्हणजे शुभम शेठ आलेले आहेत पहिलेच, त्यांची एंट्री दाखवत द्यावी। चला चला भाऊ आलेला आता कुठे भाऊबीज करायला? काय रेडी केलं की नाही? हां मामाला सर्वात जास्त काय आवडतं? गोड। मामाला एक गिफ्ट देऊया गोडचं, पण आता ओवाळ त्यांना। चला इंट्रोडक्शन देऊया। ह्यांचं नाव श्री कीर बरोबर शुभम? हां मम्मी आणि भाऊ बहीण सख्खे आहेत। मामा छोटे भाऊ आहेत मम्मीचे। चला मिठाई खाणारे स्वतः मिठाई देतात बघा। वा थँक्यू। चला आता आम्ही तुमच्या पाया पडूया पहिले। हातात देता ना? हां द्या। येस आता इकडे बघा। हां आता तिकडे बघा। हां आता मला सांगा किती दौरे आहेत का आता आपल्या? किती रत्नागिरीमध्ये फॅमिली आहेत? पप्पांचे 4 बहिणी। 4 बहिणी। आता पहिलं इकडे 2 3 अजून 3 ठिकाणी जायचं आहे। 3 बरोबर। आणि हे आपलं एक मिरजोळे 4 माझ्या बहिणी। हां त्या तुझे बहिणी रे वेगळे आईचे भाव परत। हां म्हणजे अर्टिगा 100 किलोमीटर होता ते बरोबर पॅकेज। हां आता हे मामासाठी हे गिफ्ट आणि एक स्पेशल गिफ्ट मामासाठी आपण वेगळं देऊया। एक स्पेशल म्हणजे एक तसं मामाचा एक फोटो असेल का तुझ्याकडे आता दाखवायला? तो टोपीवाला आहे। चला या जरा वरती मामाला आपलं होमस्टे दाखवूया। हे झोपले आहेत बघ कसे। या मामा या। हां खाली झाला आत्ताच। 4 बहिणीकडे जायचं आहे। पहिली इकडे सुरुवात केली हाऊसला जायचं आहे तिकडे। संध्याचं येऊन केव्हा तरी आता बघा बोलल्यात आला पाहिजे तुम्ही। येणार मटण थाली ना? हां जाऊ ना। ओके थँक्यू। चला बाय बाय। चला काजल गाडी धुतली बघितली का मी काल? शाईन करते। हां हो चला कालच काहीतरी भाजी आणली होती ना मी। हे बघा परत भाज्या आणली। चिकन मच्छी तर वेगळी, व्हेज थाळ्यांसाठी भाज्या वेगळ्या लागतात। हे बघा सर्व भाज्याच भरल्यात परत किचन मध्ये ठेव। 6 12 थाळ्या संपणार तर भाज्या लागणार। भाज्या एवढ्या पण नाही भरू शकत, कधी रिस्क होतं, कधी कधी नाही संपत। मिरची सकाळपासून 2दा काकीकडनं आणली। काय बोलते? मिरची सकाळपासून 2दा काकीकडनं आणली उसनं मागून। उधारी उधारी खाता। पोहे बनवले ते कुठे? संपले। किती प्लेट गेले? 5। चहा किती? 5। किती आवाज येतो? काय काय कमेंट मध्ये काय लिहिणार आहे तू? हा काका इकडे या जरा उजेडात या। या बहिणीला पण घ्या इकडे। आहे व्यवस्थित आहे मेकअप बिकअप तुमचा सर्वांचा? हां रिव्ह्यू द्या मला, शॉर्ट सिम्पल रिव्ह्यू द्या। रिव्ह्यू असं द्यायचं आहे की खूप छान होतं। स्टे पण आमचा खूप छान होता, म्हणजे एकदम कम्फर्टेबल सेफ असं काही वाटलं नाही की आम्ही दुसरीकडे असं कुठेतरी राहायला आलो वगैरे। सो खूप छान होतं आणि जेवण तर अप्रतिम होतं, त्याचं ते काही नाही आहे, खूप छान होतं। यांनी सर्व जेवण लंच डिनर सर्व केलं इकडे, नाश्त्यापासून स्नॅक पासून सर्व। थँक्यू। बघा आता इकडे मॅजिक बघा, येताना 6 जण जाताना 3 जण।
आता काय ऑटो अवेलेबल आहे म्हणून मी डबल राऊंडने सोडतो त्यांना. चला या. चला. रत्नागिरी रेल्वे स्टेशन बघा केवढा डेव्हलप केलंय. वा. चला इथे बघा. ह्या काय उभे काय तुम्ही दोघं? हा साक्षीताई आहे, थोडी विसरले वाटतं. इथे बघा भाजी कोणती आहेत? भेंडीची मसाला भाजी आणि बटाटा, उकड बटाटा येल्लो भाजी, आमरस, वरण भात. फक्त इकडे भजी राहिलेली आहे बघा. भजी दिली की आपली ही थाली पण रेडी झाली. ओके. आणि पापड राहिलेला, पापड भजी असे 5 थालीची ऑर्डर आहे बघा. आणि तुम्ही असं येऊन एक्स्ट्रामध्ये असं सुरमई फ्रायसुद्धा मागू शकतात बघा. हे एक्स्ट्राजमध्ये साईडमध्ये सुरमई फ्राय पाहिजे, कारण पूर्ण थाली एक जमली. एक पाहिजे ती पण जमत नाही ना एक बनवायला काजल. तर भजी पापड येईल. पुढे आपली आजची ऑर्डर तुम्हाला दाखवतो. 8 इकडे 4 मी रेडी केले आहेत बघा चटण्या, म्हणजे घावणे पाहिजे 4. इथे काकी पुऱ्या करतात आहेत आणि इथे आमरस दिलं आहे, म्हणजे आज आमरस पुरी आहे सकाळी मॉर्निंगला. इथे घावणे पण होतात आहेत बघा. आमरस पुरीसाठी तेल ठेवलेलं आहे. आपले गॅस आंघोळ जसे होतील बाहेर आले की पुऱ्या टाकले आम्ही. अगोदर करून का नाही ठेवत आहे मग? ते नरम पडणार पुरी. आपण जेव्हा गरम गरम देतो तेव्हा अशी फ्लफी असते ना, अशी एकदम फुगलेली फुगलेली असते. नाही. हां. तर बघा आज आहे घावणे चटणी आणि आमरस पुरीचं कॉम्बिनेशन. आमरसपुरी खूप दिवसांनी आली. हां खूप दिवसांनी. तर तुम्ही सुद्धा या आमरस पुरी खायला बघा. आमरस एकदम आपल्या घरातला. पुरी खाऊ, पुऱ्यासारखे होऊन जा. टम्म. सर्वांना गुड मॉर्निंग आणि नमस्ते. आत्ता बघा सकाळचे वाजलेले आहेत 7:45. काजल तू हे जे करते आहेस तुम्हाला दिसतंय का माहीत नाही, पण ती इकडे साबुदाणे वडे गोल गोल करते आहे. किती वाजता सुरुवात केली? 7 वाजता सुरुवात केली, म्हणजे ती 6:30ला उठलेली आहे. आणि मी 7ला उठून फ्रेश होऊन आता तुमच्यासमोर आलेलो आहे. तर इथे आमची साबुदाणे वड्याची ऑर्डर आहे. किती ऑर्डर आहे? खाली 4-5 प्लेट, 12 प्लेटची ऑर्डर आहे साबुदाणे वडे. त्यातून घावणे चटणी पण 3-4 प्लेटची ऑर्डर आहे. ओके. आणि आज स्टाफ आता संध्याकाळ आता कोण येते? काकी नाही येते. हां तर आता आम्हालाच करायचं म्हणून काजल अजून लवकर उठली आहे. तरी 8:30 भाऊबीज आहे. तर सर्वांना भाऊबीजच्या हार्दिक शुभेच्छा. आणि काय म्हणायचं होतं, 8:30 पासून सुरुवात होईल आणि किती प्लेट जातात ते सुद्धा दाखवतो. आणि काय झालेलं आहे की दही आमच्याकडे कमी पडतो आहे, एवढा पुरणार नाही आम्हाला 1 लिटर लागेल. हां तर मी वेट का करतोय, कारण आमच्याकडे दुकानं पण 8:15ला 8:30ला उघडतात. दही जे इकडे अवेलेबल होतं ते. तर दुकान उघडल्यानंतर मला दही आणायला जायचं आहे. चला करा सर्व. मग हे केलेच ना काजल, मग घावण्याच्या चटणीची तयारी कर. बघा टायमिंग पण तुम्ही इकडे बघा. हे बघ पिल्लू आला सकाळ सगळ्या नाचत. पिल्लू पिल्लू बारीक कसे तो बघतात बघा, एकदम एक्सायटेड आहे. आणि बाहेर जर आपण गेल्यावरती आपली बाहेर बघा गाडी दव लागला बघा त्याच्यावरती पूर्ण. हे बघा बुब्बू कुठे झोपले. तिथे बघा काल दिलेल्या बिस्लरीची बॉटल्स आहेत ते संपलेले आहेत. तर हे त्यांना नवीन बिस्लरीची बॉटल्स. तिथे बघा वडे टोटल बघा केवढे झालेले आहेत. आणि त्यासोबत इथे चहा सुद्धा ठेवलेला आहे बघा. आता हे झाले वडे आणि चहाची प्रिपरेशन. आता दही थोडं कमी आहे, तर आता मी फोन केलं होतं दुकानला आणि दुकान म्हणजे दुकान आता उघडलं आहे. तर दही आणायला जातो मी थोडंसं. आणि त्यासोबतच इथे चटणीची तयारी करायला की गाजर. चला. आणि आजचं वातावरण बघा एकदम फ्रेश, सनलाईट बघा डायरेक्ट येते बातमध्ये. हे बघा मॉर्निंगचं किती छान वाटतं बघा. बाजूला शेत वीज एकदम मस्त वाटतं बघा. बघा आमच्याकडे हा जवळपास दुकान आहे बघा. सर्व आयटम्स इकडे असतात. ब्रेड पण इथे घ्यायला लागतं, खारी बटर, अंडी, दही आहे ना 2 पॅकेट. घावणे चटणी होतात आहेत.
आणि हे बघा ग्लासेस चमचे विंचे सर्व आम्ही असे व्यवस्थित घेतो. बघा इथे आपली चटणी बनते. वा चमचा दाखवू का जरा. आणि तिथे 3 घावणे झालेले आहेत. जरा मी चटणी या साईडला घेतो कारण बघा तिन्ही तवे ठेवलेले आहेत. तर इकडे मिनिमम 1.5 प्लेट होता त्या टायमाला. आणि आपली चटणी पण बघा एकदम मस्त आणि फ्रेश. आणि इथे अशी प्रिपरेशन करून ठेवायला लागते बघा. ही आपली घावणे चटणीची नंतर वड्याची तयारी. अजून 9सुद्धा वाजलेले नाही. आता वाजलेले आहेत 8:40 म्हणजे बघा किती लवकर आम्ही का करतोय कारण तेवढे मग गेस्ट आपापल्या टूरला जाऊ शकतात. बरोबर. चला इकडे आपले घावणे. हे झाला एक. हा दुसरा. पटापट पटापट. मी तुम्हाला सांगतो आता 3 लागतात आहेत. पुढच्या वर्षी हे 6 लागतील बघा. लाईनी 6. काजल एक टाकायचं. एक टाकला दुसरा तिकडनं काढत जायचं बघा. पहिला आपण किती 1 पासून सुरुवात केली होती ना. आता 3. पुढच्या वर्षी 6. इकडे बघा एक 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 आता वाढून घेऊन जायचं आपल्याला. हे आपले सर्व होते बघा. गरम गरम एकदम गरम गरम वाफ निघत येतो का. वा. एकच ठेव आणि हां एक ठेवायच्यातच एक एक हां दे. आणि मला एक चटणी वाढून दे म्हणजे ही मी प्लेट बाहेर घेऊन जातो. तर बघा अशी पटापट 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 आपण एक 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 कंप्लीट करतो. बघा ही आपली घरगुती एकदम मस्त जायला रेडी बाहेर. तर इथे बघा आता वड्याची तयारी. आणि तेल बघा तो काल परवा केलेला तो नाही यूज करणार बघा. हे ह्याने क्वालिटी असते आणि ह्यानी वडे चांगले बनतात. हे लक्षात घ्यावं. रियूज तेल होतच नाही लास्ट टाइम. पण दरवेळी एक्स्ट्रा बघा किती बनतात आहे. पण तेवढ्यासाठी बघा तिने ते नवीन तेल ओतलेलं आहे. मी माझ्या स्टाफला आणि सर्वांना सांगितलेलं आहे मटेरियल चांगलं वापरा. जेवढा पाहिजे तेवढा वापरा. कमी पडला तर मला सांगा. पण ॲट दी एंड प्रोडक्ट चांगला झाला पाहिजे. तर इथे बघा ही आपली 3री प्लेट बाहेर झाली. इथे बघा ही आपली 3 प्लेटची ऑर्डर होती पण ही 4थी प्लेट आपली घावणे चाललेलं आहे बाहेर. आता साईड बाय साईड वडे सुद्धा ठेवलेले आहेत. ही चालली 4थी प्लेट. तुम्ही कधी येताय. तुम्ही मिस करताय सर्व. कधी खाणार तुम्ही सर्व. चला इथे बघा आपले हे 2 प्लेट वडे सुद्धा झालेले आहेत रेडी. चमचे दिलेले आहेत. ते बघा आता आपल्याला गोल्डन सिल्वर रूम आहे त्यांचे पण वडे तळायला घेतले. एक प्लेट झाली आहे इकडे. तू काय करतोय. इथे बघा 10 वाट्या घेतल्या दहीचे. आता 10 वाट्या दही आपल्याला भरायचे आहेत. अजून लागेल कारण हे भरून ठेवलं ना की आपल्याला समजतं किती प्लेट्स बाहेर गेल्या. कारण वाट्या संपल्या तसे प्लेट संपल्या. बरोबर आहे. कधी एक्स्ट्रा घेतलं तर समजतं. म्हणून आम्ही वाट्या भरून ठेवतो बघा. चला हे बघा इथे आपल्या अजून 2 प्लेट. ही पहिली 3 प्लेट आणि आता हे 3 प्लेट 6 प्लेट. इथे बघा परत आपल्या वड्या थांबवले होते आणि घावणे थांबवले होते. घावणे परत 3 तवे ठेवलेत बघा. म्हणजे आता हे परत नेक्स्ट बॅच सुरू झालं बघा. चला घावणे आणि इकडे वडे. आणि इकडे मी सर्व रेडी ठेवतो बघा. असं प्लेट घेऊन. चहा पण सर्व वरती जाते बघा. 4 चहा पण पाहिजे. चला नाश्त्याची गडबड बघा. बघा हे गरम गरम आहे ना. आम्ही तेच पुढे देतो. चिटकले चौघं एकत्र झाले. हां हे वडे दिलेले आहेत. ओके. त्यासोबतच इथे दही दिलेला आहे वड्याचा. इथे बघा घावणे सुद्धा दिलेले आहेत चटणीसोबत. आणि इथे एक जागा ठेवली तिथे चहा पाहिजे एक. येस. तर हे चहा सुद्धा झालेले आहे. आणि हे बघा हे फक्त गोल्डन सिल्वर ट्विन 1 ट्विन 2 चौघांना आम्ही देतोय बघा सर्व. ही आपली चहा. चला ही मिक्स प्लेट आहे बघा. वडे घावणे चहा सर्व याच्यात आहे. दही चटणी. चला आता इकडे बघा 10:30ला नाश्ता संपला. 10, 10:30, 9:30 आणि 11 वाजलेत. आता इकडे जेवणासाठी आपल्याला काय बनतंय. व्हेज थाळी.
डाळ बनते किती वेळ झाली? 4 आणि 2 फिश फ्राय. 4 नाही 6 वेळेस झाली आहेत. 6. हां आता आपल्या तर गोल्ड सिल्वरला पाहिजे ना भाजी बनते. इकडे कोणती भाजी? भाजी नाही डाळ. डाळ. हां ओके. आणि भाज्या कोणकोणत्या आहेत? आज व्हेज कुर्मा आणि बटाट्याची पिवळी भाजी. आणि मग कांदा भाजी असणार मग कांदा भाजी. आमरस. आमरस पण आहे. बुकिंग आपले भरपूर आहे आणि आमचा नोव्हेंबर-डिसेंबर मला वाटतं आपलं किचनमध्ये जाणार आहे. मी आता बाहेर बसलो होतो. सर्वांच्या गाड्या बुक करायला लागतात. उद्या परवा आपल्याला बस लागणार आहे 11-12 माणसांसाठी. तर ती सर्व बुकिंग मी करून देतो. फक्त मला ॲडव्हान्समध्ये सांगायचं. इथे बघा व्हेज थालीची प्रिपरेशन सुरू आहे. इथे आता पाहिजे आपल्याला 6 व्हेज थाली, ज्यासाठी चपात्या इकडे कमीत कमी 6 म्हणजे 12 चपात्या, 16 चपात्या तरी पाहिजे. 14 झाले. ओके ठीक आहे, मग भात घेता येईल. आणि इथे बघा काय हे काजल काय चालू आहे? सकाळपासून 7 पासून आपले गॅस चालू, म्हणून बोलतात गॅस संपतात कसे आपले. आणि 2 खाली पण आहेत. 2 खाली आहेत ना? परवाच आम्ही म्हणजे आम्हाला 20 दिवसात खाली होतं ना काजल. बापरे. आणि मग ते बुक होत नाही कारण लिमिट असते, एवढी लिमिट मिळत नाही ना. मग इथे चपाती होते आणि इथे भाजी बटाटे काय झाली आहे का दाखवण्यासाठी. इथे हे काय झालंय? व्हेज कुर्मा. वा व्हेज कुर्मा. आणि इकडे चुरमा. नाही डाळ. ही डाळ. वा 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 बघा एकदम मस्त. बघा 50% रेस्टॉरंट असतात जे एकदम फ्रेशली मेड तुम्हाला लगेचच्या लगेच देतात, बरोबर आहे ना मी? हां, त्यातलं आहे आमचं सुद्धा एक आपलं होमस्टे आहे. घरगुती खाणं, चांगलं जेवण, एकदम ताजं जेवण पाहिजे असेल तर तुम्ही बुकिंग करा, सर्व अवेलेबल होईल. सध्या आम्ही आउटसाईड बुकिंग घेत नाही आहे, बरोबर? कारण इन हाऊसला द्यायलाच आम्ही एवढ्या बघा स्टाफच नाही आहेत. ठीक आहे, ते आल्यावरती मग डिसाईड करू की तुम्हाला सर्वांना बाहेरच्याला द्यायचं आहे की नाही. आणि तुम्हाला एक सांगतो, कोकणात यायचं असेल तर ॲडव्हान्स बुकिंग करून या. मम्मी आत्ता पण 2-3 कॉल येतात, रूम्स आहेत का, रूम्स आहेत का. रूम्स कोकणात आणि सुट्टीच्या दिवशी, आणि तुम्ही म्हणाल आत्ता बघा हे उद्या 4-5 नोव्हेंबरला बुकिंग्स अवेलेबल होत नाही लवकर, मग तुम्हाला कुठे पण राहायला लागतं. असे पण काजल मी आता कॉटेजेस बघतोय 500 रुपये पर हेड, 400 रुपये पर हेड देतात, पण आतमध्ये जेव्हा बघतोय ना एकदम बेकार कंडिशन आहे. सांभाळून बुकिंग करा आणि विश्वासू पाहिजे. मी तुम्हाला इनडायरेक्टली समजवतो, मी नाव नाही घेत कुठचे काय. लोकेशन्स बघून बुकिंग करा. एकदम हायजेनिक, तर हायजेनिकचं नाव पण सोडा, तिथे काहीच नसतं, बरोबर? सर्व्हिस नाही काय नाही, फक्त लगेच देतात आणि हाय रूम या इकडे, असं होतं ते प्रॉब्लेम. म्हणून तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग करत राहा. सुट्टीच्या दिवशी तर भरपूर कठीण होतो. अजून चांगला फिरायचं असेल तर ऑफ सीझन फिरा, बरोबर आहे ना? सुट्ट्या काढून फिरा. चला इथे बघा पटापट आपलं काम सुरू आहे. इथे चपात्या आणि इथे भाजी. बघा इकडे आपले 5 थाली आहेत, तिथे 1 थाली आहे. तर आजची भाजी बघा बटाट्याची, उकड बटाट्याची भाजी, आणि इकडे चुरमा भाजी विथ पनीर पण टाकलेलं आहे त्याच्यात. तर मिक्स कोणती कुर्मा चुरमा एकच झालं. बनवताना कुर्मा, पोटात गेले की चुरमा, अशी भाज्या. तर इथे बघा भाज्या बनवल्या आहेत, पण आमच्या मॅडम आज काय गडबड घातली, भजी बनवायला जरा विसरलेल्या आहेत. मग आता लक्षात आलं ताटात काहीतरी जागा अशी सुटसुटीत जागा कशी राहिली. तर भजी आणि याच्यात भात दिला की आपली व्हेज थाली रेडी. 10 आयटमची थाली आहे. आणि पापड बनवलेस का? आता स्टाफ नाही ना कोण, म्हणून त्याची एकटीची. हां, तर पापड तरी तिने वापरे नाश्त्यापासून जेवण सर्व मी व्यवस्थित. हां, तिकडे पापड आणि भजी करेल, तोपर्यंत मी थाली वरती नेऊन देतो. ओके, तू कर, काय घाई नाही काजल, कर. बघा 6 थाल्या वरती गेल्या आहेत. तर मी एकत्र 2 येतो, तर 3 राऊंडमध्ये मी वरती नेल्या. भात बी 2 वाढला कारण गरम गेलं पाहिजे. आणि ताटामध्ये भजी विसरले होते, तर भजी आणि पापड आम्ही पाठवतोय बघा. 4 हे 6 पापड आहेत, 4 अजून 2 भज्या व्हायला पाहिजे. ते झालेत ना? ओके, बघा अशी आमची घाई गडबड असते सर्व. तर हे अशी भजी हे सर्व आपण आता डिस्ट्रीब्यूट करून टाकूया. ओके, तर अशी भजी झालेली आहे बघा. हे मी आता नेतो वरती. ह्याला झाकायला लागणार आहे आपल्याला एक. ओके, नाही असं हलकं ठेवायचं.
आमरसच्या पहिल्या 2 बॉटल्स, आमरसच्या अजून 2 बॉटल, 4 बॉटल झाली. 6 बॉटल आमरसच्या. 6 आमरसच्या बॉटल पार्सल घेतात आहेत. तर आपण पुसून व्यवस्थित देऊया. तर तुम्ही पण आलात बुकिंग केलं तर ही बॉटल घेऊ शकता आमच्याकडनं. बॉटल नंबर 2, 3, 4, 5 आणि 6. बघा 6 आमरसच्या बॉटल आपण घेऊन चाललो आहे. या तुम्ही पण बुकिंग करून घेतलं.